डव बेदिंग बार प्रस्तुत उंच माझा झोका पुरस्कार सोहळ्यामध्ये आता वळूयात विज्ञान क्षेत्रातील पुरस्कारांकडे. हा पुरस्कार प्रदान करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो ज्येष्ठ दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांना. उंच माझा झोका पुरस्कार विज्ञान डॉक्टर शुभा टोळे. 20 ऑक्टोबर 2010 हा दिवस टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च म्हणजेच TIFR च्या बायोलॉजिकल डिपार्टमेंटच्या असोसिएट प्रोफेसर आणि प्रिन्सिपल इन्व्हेस्टिगेटर डॉक्टर शुभा टोळे यांच्यासाठी फारच महत्त्वाचा ठरला. कारण न्यूरोलॉजीमधील म्हणजेच चेतासंस्थाशास्त्रामधील आपल्या संशोधनाबद्दल आपणास विज्ञान क्षेत्रातील प्रतिष्ठित शांती स्वरूप भटनागर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कित्येक वर्षांपासून सुरू असलेले हे अथक प्रयत्न अखेर जर्नल सायन्स आणि नेचर न्यूरोसायन्सेसमध्ये पब्लिश झाले. जेनेटिक मेकॅनिझम जे मेंदूच्या विकासावर ताबा ठेवतं या संदर्भातलं आपलं हे संशोधन विज्ञान जगतातील एक महत्त्वाची कामगिरी आहे. आई ऑक्युपेशनल थेरपिस्ट डॉक्टर अरुणा टोळे यांची सृजनशीलता आणि वडील शास्त्रज्ञ पद्माकर टोळे यांचं लॉजिक आपल्या या कारकिर्दीमागची प्रेरणा ठरलं. 6वी इयत्तेतल्या आपल्या सायन्स शिक्षिका जेनिफर नरोना यांच्याकडून प्रेरणा घेत सेंट झेवियर्समधील लाईफ सायन्स डिपार्टमेंटमुळे आपण बायोलॉजिकल सायन्सेसकडे वळलात. 6 वर्ष कॅल्टेक USA येथे MS PhD करत आपण पुढील डॉक्टरल रिसर्च शिकागो विद्यापीठातून पूर्ण केलात. आय वॉन्टेड माय वर्क टू मीन मोर दॅन सायन्स असं म्हणत आपण पुन्हा भारतात आलात. पण इतर भारतीय संशोधकांप्रमाणेच भारतात संशोधन करणं खूपच आव्हानात्मक ठरलं. मूलभूत सोयी सुविधांची कमतरता, कधीही खंडित होणारा वीज पुरवठा तुमचं आयुष्यभराचं काम संपवणारा होता. याच काळात तुमचे USA मधील प्रतिस्पर्धी तुमच्या पुढे जात होते, पण प्रचंड पैसा आणि वेळ खर्ची करत आपली चिकाटी मात्र कायम होती. या आपल्या अवॉर्ड विनिंग संशोधनानं ऑटिझम आणि स्क्रिझोफेनिया या आजारांचं कारण शोधण्यासाठीचं एक फ्रेमवर्क विज्ञानाला दिलं. सायन्स हे क्रिएटिव्ह प्रोफेशन आहे असं म्हणत आपण विज्ञान आणि कलेचं एक अनोखं मिश्रण साधलं. लॉस एंजलिसमध्ये PhD करत असताना आपण कथ्थक या नृत्य प्रकाराचं शिक्षण गुरु अंजनी आंबेगावकर यांच्याकडून घेतलं आणि गुरु संजुक्ता वाघ यांच्याकडून ही विद्या आपण आजही घेत आहात. विज्ञानातली प्रयोगशीलता आपल्याला कथ्थकमध्ये गवसली. आपले पती आपल्या या प्रयत्नांमागचा आधार आहेत. अभय, निखिल या 2 मुलांच्या संगोपनात कुठलीही कसूर न ठेवता आपण संशोधनातले कठीण टप्पेही पार करत गेलात. ते केवळ आपल्या टाइम मॅनेजमेंट स्किल्स आणि योग्य नियोजनामुळे. आणि म्हणूनच जेव्हा विज्ञान आणि कला एकत्र येतात तेव्हा जगण्याचं नवं संगीत तयार होतं. कोणताही चमत्कार घडू शकतो हेच आपण दाखवून दिलं आहे. वैज्ञानिक हा स्त्री किंवा पुरुष नसतो, तो फक्त वैज्ञानिक असतो. हा वस्तुनिष्ठ दृष्टिकोन आपण जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर बाळगला आहात. आपल्या याच दृष्टिकोनाला सलाम करत झी मराठीतर्फे आपल्याला उंच माझा झोका पुरस्कार अभिमानाने प्रदान करीत आहोत. शुभाताई, मी तुम्हाला तुमचं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते. झी मराठी अशा एंटरटेनमेंट चॅनलनी सायन्सचा पुरस्कार देण्याचा विचार पण केला, ह्याचं कौतुक वाटतं आणि मी मनापासून आभार मानते. तर मी सायंटिस्ट घडले तरी कसे? सायन्सची आवड होती शाळेपासूनच, पण खरं म्हणजे आधीपासून मला शाळेचीच आवड नव्हती. मला असं कोणता पण पुरस्कार मिळाला की माझे नातेवाईक अगदी हसत हसत मजेत अगदी माझ्या लहानपणीची आठवणी काढतात की मी 3 वर्षाची असताना नर्सरीमध्ये जायला इतका राग यायचा. माझी बिचारी नीती आतू मला न्यायची दररोज. पावसाळ्याचे दिवस, चिखल, पाऊस आणि शुभाच्या मनात राग. मी आतूला म्हणायची, मी हा दगड चिखलात बुडवून तुझ्या अंगावर चिखल टाकीन तुम्हाला शाळेत नेलं तर. नंतर सायन्स तर आवडायला लागलं. सो टू ऑल द पेरेंट्स हुज चिल्ड्रन डोंट लाइक गोइंग टू स्कूल, कभी बदल भी जाता है दिल.
To all the parents whose children don't like whatever the parents want to do, let them be. Apni raah dekh lenge. My parents gave me nothing but encouragement. मनातल्या मनात बाबांना वाटायचं की मी IITला जावं, आईला वाटायचं मी डॉक्टर व्हावं. But they gave me a platform from which I could fly wherever I wanted. When I told them I wanted to do pure biology, I received nothing but support and encouragement. And so I joined Xavier's for life science. Fantastic teachers, Alex Castellino, Father Lancy Pereira, and Sheila Donde. Amazing, inspiring teachers who encouraged us to think, not just mug up books. I would come home inspired with biology. आणि रात्री मला काय विचार यायचे ते सकाळी मी बाबांबरोबर चहा प्यायची. And my father was a director of an institute. His background is physics and engineering. And I used to tell him, Baba, हे mitochondrianमध्ये असं होतं आणि ATP असं होतं आणि काय खूप बोलत जायची. He began assessing and giving me advice by his example. Ki how to make decisions, how to make long-term decisions, how not to make any disaster sound very big. Whatever the problem is, it will always be small later on. Think long, have a future vision. Whatever you like, whatever your emotional up and down is all very well. Look for the future. Thank you, Baba. If my father taught me how to look far into the future and take calm and rational decisions, my mother, who is no more, my mother filled my life with color and creativity and energy. It always seemed like there were 5 of her in the house. She was an occupational therapist at Tata Cancer Hospital, and she lived for her patients. She taught me कि never let your job description limit what you do in life. Job description जो भी हो, आपको जो करना है वो करो. Help the patient. If the patient is important, if the patient needs a leg, you make the leg. If the patient needs a hand, you make a hand. If the patient needs a jaw, if the patient needs help with their lifestyle, you think about the problem at hand and give it your all. She has touched so many, many lives. Her life has been an inspiration to me to not do anything half-hearted. And she has taught me that if you really want to, you can do almost anything. With this kind of creativity at work, what do you think my home life was? She was an amazing woman in her time. आम्ही लहान असताना माझा भाऊ आणि मी आम्ही दोघं साइड बाय साइड बसून सत्यनारायणाची पूजा करायचो. Both of us learned to cook. Both of us learned to stitch. I stitched my uniforms. My brother learned Rexine tailoring. मी कॉलेजला गेले तर माझी पहिली कॉलेजची बॅग माझ्या भावाने मला शिवून दिली. She taught us carpentry. Nothing was simple. ती नाच बसवायची दरवर्षी. Vallavare Nakwa was not a simple Koli dance. No. The summer before that, we spent with Ari and Pitchkas and Hatoda and whatnot, sawing hardboard. We made a boat, put the boat on wheels, gave the boat a sail. Kava udana vara shidala. There were waves. The whole living room filled end to end with waves. Te halle pahijet na? Nothing done halfway. Kadhi Himalaya parvat umadla stage वर. त्याच्यावर plaster of Paris चा बर्फ. This was my mother, passionate at work, inspired at everything. If I have even a small tenth of her flame, I would do her honor. It's small wonder then that I wanted to study the brain. How could one mind do so much? At that time, neuroscience was not that well advanced in India, so I went abroad for a PhD. There I met my husband, as mad about physics as I was about biology. My 24-hour friend and companion. We made so many decisions and plans and dreams together. And then we returned to India because we shared the dream that we would contribute our science to our own country, that we would do science here so that, for example, somebody who wants to do neuroscience research now doesn't have to leave the country to do so. And at TIFR, we are in the world's finest institute. We have fantastic students, fantastic colleagues. We have ideas. We have an amazing atmosphere. And we don't believe in keeping that atmosphere to ourselves. We have a public outreach program called Chai and Why. 2 Sundays a month at Prithvi Theatre and Ruparel College. Look us up on Facebook, Chai and Why. Our lectures are on YouTube.
TIFR scientists, students come and talk about anything of interest, and people have chai and ask why. I'm proud to be a member of TIFR. I'm proud to be a member of the scientific community. But how is it possible for a professional woman to do all of this? The platform that my parents built needed support. And it was supported by my wonderful ladki Usha Maushi in the audience today. Usha Maushi is a doctor by profession. She's been my friend since I was a child. She always played with me at my level, never as an adult talking to a child. When I had children, she was my friend and guide. And she took a detailed interest in all my work. आत्तापर्यंत ती विचारते की ह्या स्टुडंटचा हा पेपर कसा काय चालू आहे, हा प्रोजेक्ट कुठपर्यंत गेला, पेपर सबमिट झाला का. तर मी तर म्हणते उषा मावशी तू माझ्याकडे असताना पेपर माझा सगळा जातो. Everything happens beautifully when she's with me. When I was in college, परीक्षेच्या आधी मी आशीर्वाद मागायची, उषा मावशी मी आता एक्झामला, ती म्हणायची डायग्राम्स नीट ड्रॉ कर. अगं उषा मावशी इंग्लिशचा पेपर आहे, काय नाही, डायग्राम जो असेल तो नीट काढायचा. So now I show her all my scientific papers saying, Usha Maushi, one thing, you will not complain, the diagrams are all nice. And lastly, I would like to acknowledge a team of people without whom no professional woman would be able to do anything. A team of people who often go unacknowledged. I would like to thank Rajkumari Maushi, who came to me 11 years ago to help with my children. Her story is no less inspiring than the stories you hear today. In her family, women were in Ghungat. They did not work. She never went to school. But she dreamed that she would give her daughters the education she never had. And she came to work so that she could send her daughters to school. Along with Rajkumari, I would like to thank Sulabha, Maya, Suvarna, Mani, Ratan, Sugandhi, Jaya, Yadav. आपने जो मेरे लिए किया है मैं कभी भूलूंगी नहीं. दिल से thank you. And I would like to close by offering a perspective on the contrasting faces of India. I have the privilege, the luxury of studying the secrets of the brain. And my ability to do so, and my successes in that, are intertwined with the courage of a woman who dreamed of sending her daughters to school. Let us think then, let us think, friends, and let us hope and work for a future where every child gets a chance to dream. की सगळ्या मुलांना शिक्षण मिळावं, सगळ्या मुलांना स्वतःचा झोका आकाशापर्यंत न्यायची क्षमता मिळावी. थँक्यू. धन्यवाद. मी डॉक्टर जब्बार पटेल सरांना विनंती करतो की त्यांनीही आपली भावना व्यक्त करावी. डॉक्टर शुभाला पहिल्यांदा मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की छान. आणि हे सगळे संशोधक वगैरे आपल्या दृष्टीने भयंकर गंभीर वगैरे असे असतात की फारसे बोलत नाहीत वगैरे. किती बोलते पहा किती. आणि बोलते की नुसती नाही, अक्षरशः असं साक्षात चैतन्य असल्यासारखे बोलतायत. म्हणजे ते मायक्रोस्कोप पुढे गेल्यानंतर आय डोंट नो व्हॉट शी मस्ट बी कटिंग जोक्स अँड ऑल दॅट सगळं करताना पण न्यूरोसायन्समध्ये हे एवढं प्रावीण्य मिळवून आहे. मस्ट आय रिअली कॉंग्रॅच्युलेट यू ऑन दिस. मला फक्त इथे उभा असताना एक मला जरा असा एक विरोधाभास असा वाटला की आपल्या देशातली एक महिला परदेशात जाते, इथे येते आणि या देशातच काम करायचं म्हणते आणि ती न्यूरोसायन्समध्ये काम करते, त्याच्यामधल्या अनेक गोष्टी शोधायचा प्रयत्न करते, ब्रेनमध्ये काम करते ती. तर मला असं वाटतं एक पुढं बराच चॅलेंज असा आहे. शुभा, दिस कंट्री इज गोइंग थ्रू अ बॅड क्रायसिस. देयर इज समथिंग रॉंग विथ द ब्रेन्स ऑफ पीपल हिअर. असं काही एखादं असेल, धर्म, जात, वंश या बाबतीत काहीतरी एक बिघाड होतो डोक्यामध्ये. एक अंधश्रद्धेवरती काम करणाऱ्या एका माणसाचा निर्घृणपणे खून होतो देशात. There's something wrong with the brain. I think you scientists, please try and see if something really wrong with the brains. आणि मी तर म्हणे एक स्पेशल काम करावं संशोधकांनी की जात, धर्म आणि वंश या गोष्टीवरती कोणाचा तरी आपण खून करू शकतो अशी ही कुठेतरी सडलेल्या मेंदूंचा एक वेगळा अभ्यास करण्याची शाखा
एक वेगळी करता आली तर प्लीज लीड दॅट. आणि एका बाईने हे काम करावं असं मला वाटतं, त्यामुळे नंतर एक चांगली थप्पड त्याची कुठेतरी मिळू शकेल. सो आय एम व्हेरी हॅपी, व्हेरी एक अतिशय चैतन्य आणि संशोधन असं काहीतरी तुमच्या रूपानं आम्हाला बघायला मिळालं. सो थँक्यू व्हेरी